तांत्रिक प्रक्रियेमुळे ब्रिटिश एअरवेजचं विमान नागपूरमध्ये 26 तास अडकलेलं होतं. लंडनहून हैदराबादला निघालेलं ब्रिटिश एअरवेजचं विमान हैदराबादमधल्या खराब हवामानामुळे मंगळवारी पहाटे नागपूरमध्ये उतरावं लागलं होतं. मात्र टेक ऑफ पूर्वी नियमानुसार विमानाचे GPS रिसेट करणं अनिवार्य असतं आणि ते केल्यावर त्यावर मान्यता प्राप्त इंजिनियरची स्वाक्षरी आवश्यक असते. मुंबईहून मान्यता प्राप्त इंजिनियर येईपर्यंत विमानाला हिरवा कंदील मिळू शकला नाही. परिणामी कर्मचाऱ्यांच्या ड्युटीच्या वेळेची मर्यादा संपल्यामुळे फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशननुसार त्यांना विश्रांती देण्यात आली. या सर्व तांत्रिक प्रक्रियांना तब्बल 26 तास लागले. सर्व तांत्रिक कारवाई पूर्ण झाल्यानंतर विमान आज सकाळी हैदराबादसाठी रवाना झालं. तर या प्रवाशांना मोठा फटका बसलेला आहे, कारण ब्रिटिश एअरवेजचं विमान नागपूरमध्ये 26 तास खोळंबलेलं होतं.